म्हणजे समुद्र किनारा, सूर्यास्त, सूर्य, लाटा, वाळू हे सर्व प्रत्येकालाच भावत असतं. अगदी दररोज हे चित्र बघितलं तरी दररोज हे नव्याने भासतं. अशाच एका संध्याकाळी प्रियकर आणि प्रेयसी समुद्राकाठी गेले असताना तो प्रियकर कसा संयमाने वागतो त्याला यामध्ये किनाऱ्याची उपमा दिली आहे या कवितेमध्ये. आशा आहे तुम्हाला आवडेल. तुम्हालाही तुमचे ते तरुण दिवस, ती एक खास भेट नक्की आठवेल अशी आशा आहे. असा किनारा शांत निवांत, असा किनारा शांत निवांत, समुद्र त्यापाशी येऊन थबकत, वाळूत रेषा लाटा पुसतात, वाळूत रेषा लाटा पुसतात, असा किनारा शांत निवांत. गरजते गाज आकाशात, गरजते गाज आकाशात, असतो तिचा हात हातात, गरजते गाज आकाशात, असतो तिचा हात हातात, पाखरे मनात नाचत, पाखरे मनात नाचत, असा किनारा शांत निवांत. लगत बटा मागे सरताना हरवून तिच्या डोळ्यात, अचानक पाणी लागे पायात, तरीही असा किनारा शांत निवांत. लाजत लाजत ती येई जवळी, लाजत लाजत ती येई जवळी, जसा तो पुंज होई गडद, लाजत लाजत ती येई जवळी, जसा तो पुंज होई गडद, कारंजी तुई तुई मनात, कारंजी तुई तुई मनात, तरीही असा किनारा शांत निवांत. दिवाकर तो निघून गेला, दिवाकर तो निघून गेला, दाटून रुखरुख मनात, जवळ येता आठवली तिला परतीची ती वेळ, तरीही असा किनारा शांत निवांत. निरोपाची वेळ समीप, हुरहुर आणि काहूर मनात, निरोपाची वेळ समीप, हुरहुर आणि काहूर मनात, शब्द तिथे रिते झाले, शब्द तिथे रिते झाले, जवळ येणे राहूनच गेले, शब्द तिथे रिते झाले, जवळ येणे राहूनच गेले, तरीही असा किनारा शांत निवांत, तरीही असा किनारा शांत निवांत. धन्यवाद मंडळी.